श्री दत्त, मी पूजा वाळके मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे। मी आज एक वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे सांजुराच्या पोळ्या। भागात त्याला तेलच्याही म्हणतात आणि काही भागात सांजुराच्या पोळ्याही म्हणतात। तर ती रेसिपी चालू आहे, मावशीच्या गप्पा चालल्यात। चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। ही प्रिपरेशन सगळी आदल्या दिवशी रात्री करून ठेवली होती, छान भिजवून ठेवलं होतं पीठ आदल्या दिवशी रात्री आणि मग दुसऱ्या दिवशी पोळ्या करणार होत्या। या शेजारच्या मावशी आहेत आमच्या आणि त्या करून म्हणजे ते सांगत होत्या की कशी करायची कशी नाही रेसिपी सगळी। मम्मी छान गूळ फोडून देत होती त्यांना। आता हा गूळ एका पातेल्यात टाकणार आणि जेवढा गूळ म्हणजे पातेल्यात आहे ते पातेल्यातला गूळ भिजूस तर पाणी त्यात टाकणार। हां सांगा। भाजायचं, भाजून भरडून आणायचं ह्याला। हां गहू भाजून भरडून आणायचं। हां आणि मग पुन्हा चाळून मोजून घ्यायचं। किती पीठ आहे तेवढं गूळ घालायचं। गुळाचा पाक करून घ्यायचा ना? पाक करून घ्यायचं। आता हा बारीक फोडलेला गूळ पातेल्यात टाकून घेतलाय आणि आता ह्यात पाणी टाकणार आहे। जेवढा गूळ दिसतोय तेवढंच पाणी पण टाकायचं। पूर्ण गूळ भिजलाय तेवढं पाणी फक्त टाकले। आता हे पातेलं गॅसवर ठेवलंय आणि छान उकळून घेणार आहे आता हा गूळ आम्ही। पूर्ण असं गूळ असं हे उकळू द्यायचं का सगळं पाणी? आणि विलायची ह्यात टाकायची का पिठात? आणि गूळ पाणी किती टाकायचं? म्हणजे गूळ जेवढा आहे तेवढं पाणी टाकायचं। हां आता ह्याला छान उकळी आली तर आता हे पाणी ओतून घेणार आहे आम्ही त्या गव्हाच्या पिठात। मावशींनी चाळणी घेतली का तर खडा असू शकतो गुळात, त्यामुळे चाळणी घेतली म्हणजे जेणेकरून खडा वगैरे असेल किंवा कचराही असू शकतो, काहीतरी पाचट वगैरे असतात गुळात तर ते पडून येतात, त्यामुळे चाळणी घेतली, छान गाळून घेतले आणि आता छान मिक्स करून घेणार आहेत। आपण शिरा कसा करतो त्या टाईपमध्ये थोडंसं छान असं घट्ट मिश्रण करून ठेवणार आहेत त्या आणि रात्रभर भिजणार हे मिश्रण आणि मग सकाळी किंवा उद्या दुपारी ह्या पोळ्या करायच्या। इतक्या भारी लागतात ह्या पोळ्या, एकच नंबर। तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होतात। भाजून त्याला फोडून आणायचं, गरम गरमच फोडून आणून चाळून 1 किलो 2 किलो हे राहिलं तर 2.5 किलो गुळ घालायचं। पीठ 2 किलो असेल तर 2.5 किलो गुळ घालायचं। आणि गुळात पाणी किती ओतायचं? हो 2 किलो भाजलं तर 2.5 किलो गुळ घालायचं। जे आदल्या दिवशी रात्री प्रिपरेशन करून ठेवलं होतं सगळ्या पोळ्याचं जे सारण भरून ठेवलं होतं तर त्याच्या पोळ्या आज बनवणार आहे आम्ही आणि संध्याकाळच्या 6 वाजता पोळ्या बनवायला घेतल्यात म्हणून त्यामुळे छान पीठ भिजलंय ते आणि मग आता पोळ्या करणार आहेत ह्या मावशी तळणार आहेत आणि दुसऱ्या कालच्या मावशी होत्या त्या पोळ्या करणार आहेत। ह्या सगळे शेजारी आहेत आमच्या, पण म्हणजे एकमेकाला मदत वगैरे सगळं गावाकडे खूप भारी वातावरण असतं आणि आमचं गाव कर्नाटक साईडला आहे त्यामुळे ते भाषा वगैरे चेंज आहे त्यांची थोडी। ह्या मावशीने आधी छान असा कणकेत गणपती बनवून घेतलाय, गणपतीची सौंड दिसते छानपैकी। तर आधी गणपती बनवून घेतलाय आणि मग नंतर पोळ्या तळायला सुरुवात करणार आहेत। ह्या छान असे गोल गोल गोळे करून घेत आहेत।
पूर्ण सांजुरा म्हणतात त्याला, तर पूर्ण सांजुराचे गोळे करून घेतले त्यांनी आणि मग आता पोळ्या लाटणार. खूप बारीक असा उंडा घेतलाय आणि आता त्यात हे जे सारण केले ते भरून घेणार आणि छान छोट्या छोट्या पोळ्या लाटणार. तेल छान गरम झाले. आता त्यात पोळ्या तळून घ्यायच्यात. आता आपल्याला ह्या छान मिडियम हीटवर तळून घ्यायच्या. अशा छान खरपूस होस तर. त्या मावशी किती छान तळतात बघा. आता पोळी टाकली आहे त्यात आणि साईडनी त्याला असं तेल टाकतायत वरती, म्हणजे छान मोहर फुटावे त्याच्यावर. मस्त खरपूस अशी पोळी तळून तयार आहे आपली. आता ही पोळी तळून झाली आपली की मग ही नितळायला ठेवणार थोडा वेळ एका ताटात आणि मग टोपल्यात टाकणार. छान नितळी पोळी की मग टोपल्यात. हा झारा खूप मोठा होत होता मावशींना, त्यामुळे छोटा झारा दिला मम्मीने आणि मग छोट्या झाऱ्याने खूप छान पोळ्या म्हणजे तळायला यायला लागल्या होत्या. मी माहेरी आले आणि ह्या पोळ्या मला खूप आवडतात, त्यामुळे मम्मीने करायला घेतल्या. तो हा पदार्थ लग्न समारंभातच होतो आणि शिदोरी बांधून देतात लग्नात. सांजुऱ्याची शिदोरी असं म्हणतात. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर येईन. तोपर्यंत बाय बाय. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला.